अंगणेवाडीच्या जत्रोत्सवानिमित्त भराडी देवीचं खासदार नारायण राणे, नीलमताई राणेंनी दर्शन घेतलं। दर्शनानंतर त्यांनी मीडियाशी संवाद साधला। देवीला साखर नाही घातलं, देवीचे आभार मानायला आलेलो आहे। मी या जिल्ह्याचाच आहे, पण मी पहिला लोकप्रतिनिधी मालवण कणकवली या भागाचा झालो तो देवीच्या आशीर्वादाने। त्यापासून ते आत्तापर्यंत जे यश मिळतं आहे आपल्याला इथे देवीची कृपा आहे। मी काय, नितेश काय, निलेश काय, हे आम्ही राणे कुटुंबीय यशस्वी होतो आहे, त्यामागे भराडी देवीचे आशीर्वाद असल्यामुळेच आहे अशी माझी भावना आहे। देवीने मागण्यासारखं, साखर घालण्यासारखं काय ठेवलेलं नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।